ज्ञानेश्वर महाराजांनी जे भाष्य केलं त्याच्यामध्ये
त्यांनी आपल्याला सांगितलं की वार्तिक आहे, या वार्तिकामध्ये ज्ञानेश्वरांनी जे सांगितलेलं आहे त्यामध्ये दोन सूत्र निश्चित आहे, कर्माचं सूत्र आहे ज्ञानाचं सूत्र. कर्म तर करायलाच लागतं, कर्म केल्याखेरीज तर भागत नाही. आधी कर्माचा प्रसंग, कर्म केली की पाहिजे जाण, सकाळी उठल्याची कर्माचा प्रसंग आहे. दिवस दिवस, महिन्यान्महिने, वर्षानुवर्ष कर्माचा प्रसंग आहे. कर्म कशासाठी आपल्याला करायचं आहे? भगवद्गीतेने तीन काय काय कारणासाठी कर्म करायचं आहे असं सांगितलेलं आहे. एक, शरीर यात्रा तुझं ते न प्रसिद्ध कर्मणा, तुझं शरीर देखील ठीक चालणार नाही, तुझं पोट देखील भरणार नाही, तुझं काम केलं नाही तर यासाठी काम करणं प्राप्त. लोकसंग्रहमेवापी संपष्टन कर्तुम अर्हसि, एकंदर समाजाचा विचार केला तर तू समाजाचा घटक आहेस, त्याच्यामध्ये तू घटक असल्यामुळे कर्म करणं समाजासाठी हे तुझं काम आहे. भगवंताने सांगितलं लोकसंग्रहमेवापी संपष्टन कर्तुम अर्हसि. आणखी तिसरं आहे, अरे सर्व कर्माचं चक्र भगवंतानेच प्रवर्तित केलेलं आहे, यातला जो एक भाग आहे अल्पसा लहानसा तुला कर्म करायलाच पाहिजे. एवं प्रवर्तितं चक्रम मानुवर्तयति ह यः आधायुः इन्द्रियारामः मोघम.